प्राचीन कोकण रत्नागिरी शहरापासून 24 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे उल्लेखनीय ठिकाण गणपतीपुळे ह्या गावामध्ये मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे प्राचीन कोकणातील 500 वर्षांपूर्वीची संस्कृती या दालनाच्या माध्यमातून डोंगरावरील भागामध्ये प्रदर्शित करण्यात आली आहे। प्रदर्शनाची माहिती देण्यासाठी सोबत गाईडची देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे। नक्षत्र उद्यानातील विविध वनस्पतींची माहिती घेत या दालनाची सफर घडते। शिल्पकलेच्या माध्यमातून कोकणी संस्कृतीचं हे अप्रतिम रूप पाहताना पर्यटक थक्क होऊन जातात। शिवाय पर्यटकांना कोकणातील वैशिष्ट्य आठवणींच्या रूपामध्ये घरी नेता यावं यासाठी वरच्या भागामध्ये खास विक्रीचं दालन सुरू करण्यात आलंय। डोंगराच्या अगदी वरच्या भागातील मचणावरून दिसणारं गणपतीपुळेचं सौंदर्य विलोभनीय आहे। हेतून परतत असताना उकडीचे मोदक, भाजणीचं थालीपीठ, अळूवडी, झुणका भाकर, कोकम सरबत अशी विविध